नमस्कार, आज आपण इनडायरेक्ट मोडच्या सहाय्याने वजाबाकी करणार आहोत. इनडायरेक्ट मोडचा वापर करून आपण वजाबाकी करणार, पण यामध्ये सुद्धा आपण बॉरो कन्सिडर करणार नाही, म्हणजे हातचा याच्यामध्ये आपण घेणार नाही, हातच्याचा आपण यात विचार करणार नाही आहे. आता इनडायरेक्ट मोड म्हणजे तुम्हाला माहिती आहे, इनडायरेक्ट मोडमध्ये काय असतं तर HL पेअरमध्ये त्याचा ज्या मेमरी लोकेशनवरून आपण डाटा रजिस्टरमध्ये किंवा अकोमोडेटमध्ये ठेवणार आहात किंवा रजिस्टरमधून मेमरी लोकेशनवर आपण डाटा पाठवणार आहोत, त्याचा ॲड्रेस रजिस्टर पेअरमध्येच ठेवलेला असतो. कुठे ठेवला असतो? रजिस्टर पेअरमध्ये ठेवला असतो. मग BC पेअर असेल, DE पेअर असेल किंवा HL पेअरमध्ये असेल. तर म्हणजे त्याचा डायरेक्ट त्या इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेला नसतो, ॲड्रेस त्या इन्स्ट्रक्शनमध्ये दिलेला नसतो, त्याला आपण काय म्हणतो? इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोड. आपण या अगोदरच्या ॲड्रेसिंग मोडच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलेलं आहे. आता आपला प्रोग्राम लिहायचा आहे. प्रोग्राम लिहायचा म्हटल्यानंतर आपल्याला दोन नंबर पाहिजेत. तर दोन नंबर आपण प्रोग्राम लिहिताना आपण अल्गोरिदम लिहितो, म्हणजे आपण काय काय ठरवतो. प्रोग्राम लिहिताना आपण पाठ करून कधी प्रोग्राम लिहायचा नाही, किंवा एक ही अशी पद्धत आहे या पद्धतीने प्रोग्राम लिहायचा असं नाही. तर प्रोग्राम लिहिता आपण काय विचार करणार आहोत? तर दोन नंबर आहेत, साधारणतः हे दोन नंबर आहेत, हा एक नंबर आहे आणि हा एक नंबर आहे, आणि हा 9000 एक नंबर ठेवलेला आहे आणि 9001 एक नंबर ठेवलेला आहे, आणि त्याचं जे उत्तर येणार आहे ते 9002 आपण ठेवणार आहोत. हे आपण पहिलं फिक्स केलं की ठरवलं की डाटा स्टोअर आपण कुठं करायचं, ठेवणार आपण डाटा कुठं ठेवणार ते आपण ठरवलं पहिल्यांदा. यानंतर काय करायचं आहे? तर मायक्रोप्रोसेसर काय करणार आहे? तर वजाबाकी करणार आहे. मायक्रोप्रोसेसर वजाबाकी केव्हा करतो? की त्याला ज्यावेळेस दोन नंबर्स मिळतात त्यावेळेस तो त्याची वजाबाकी करणार आहे. म्हणजे दोन नंबर तो ॲक्सेस करतो, ज्यावेळेस तो ॲक्सेस करेल त्यावेळेस तो काय करणार आहे? वजाबाकी करणार आहे. मग दोन नंबर त्या मायक्रोप्रोसेसरला आपण दिले पाहिजेत. मग त्या मायक्रोप्रोसेसरला नंबर देण्यासाठी आपण इन्स्ट्रक्शन वापरणार होती, कुठली? इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडची इन्स्ट्रक्शन वापरणार आहोत, आणि त्याला आपण ते नंबर्स पुरवणार आहोत. नंबर पुरवल्यानंतर काय करणार आहे मायक्रोप्रोसेसर? त्यांची वजाबाकी करणार आहे, आणि आपण उत्तर त्याचं घेऊन पुन्हा मेमरी लोकेशनला आपण काय करणार आहोत? स्टोअर करणार आहोत. तर आता आपण त्याचा कन्सेप्ट, प्रोग्रामचा कन्सेप्ट पहिल्यांदा समजून घ्यायचा आणि मग प्रोग्राम लिहायचा. तर आपण इनडायरेक्ट मोडचा आपण वापर करणार आहे, म्हणजे रजिस्टरचा ॲड्रेस कुठं असणार आहे, ज्या ॲड्रेस लोकेशनवरून आपण डाटा घेणार आहे त्याचा ॲड्रेस कुठं असणार आहे? तर पेअरमध्ये असणार आहे. ज्यावेळेस आपण मूव्हची इन्स्ट्रक्शन वापरतो, MOVME किंवा MOVAM, रजिस्टरमधून मेमरीमध्ये आपण डाटा घेतो किंवा मेमरीमधून रजिस्टरमध्ये डाटा घेतो, त्यावेळेस आपण मूव्हची इन्स्ट्रक्शन वापरतो. त्यावेळेस बाय डिफॉल्ट डाटा जो ॲड्रेस जो आहे तो कुठं स्टोअर केला असतो? ते HL पेअरमध्ये स्टोअर केला असतो. म्हणून आपण सुरुवातीला कोणते इन्स्ट्रक्शन देणार आहे किंवा ते कोणतं ऑपरेशन करणार आहे आपण, तर HL पेअरमध्ये आपल्याला ज्या मेमरी लोकेशनवरून डाटा ॲक्सेस करायचा आहे तो ॲड्रेस आपण या HL पेअरमध्ये काय करणार आहोत? स्टोअर करणार आहोत. मग आता आपल्याला पहिला नंबर कशामध्ये? 9000. मग 9000 हा जो नंबर आहे हा नंबर आपल्याला काय करायचा आहे? ॲक्सेस करायचा आहे. कुठं द्यायचा आहे? मायक्रोप्रोसेसरला द्यायचा आहे. मग तो जर का द्यायचा असेल आपला, कुठं ठेवायचा? आपला ॲक्युम्युलेटरमध्ये ठेवायचा आहे. 9000 असलेला ॲड्रेस लोकेशनवर असलेला नंबर आपल्याला काय करायचा आहे? ॲक्युम्युलेटरमध्ये ठेवायचा आहे. तर हा ॲड्रेस कुठं असणं आवश्यक आहे? तर HL पेअरमध्ये असणं आवश्यक आहे. म्हणून मी काय करतो, तर पहिल्यांदा HL पेअर काय करतो? लोड करतो. HL पेअरमध्ये काय करतो? 9000 हा ॲड्रेस ठेवतो, म्हणजेच तो काय डाटा आहे. HL पेअरमध्ये आपण काय ठेवणार आहे? डाटा ठेवणार आहे. कोणता ठेवणार आहे? 16-bit डाटा ठेवणार आहे, म्हणजे 90 आणि 00. हे काय झाला? 16-bit ॲड्रेस आहे. तो ॲड्रेस आपल्याला 8-8-bit डिवाइड करून आपण एचमध्ये 90 आणि L मध्ये 00 या प्रकारे आपण ठेवणार आहोत. मग आपल्याला पहिल्यांदा कोणतं ऑपरेशन करावं लागेल? तर आपल्याला काय करावं लागेल? तर स्टार्ट आपण केलं, प्रोचार लिहायला सुरुवात केलं, आपण काय लोड 16-bit ॲड्रेस 9000 in HL पेअर, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? HL पेअरमध्ये पहिल्यांदा आपल्याला ॲड्रेस 16-bit डाटा आपल्याला लोड करावा लागेल. त्यानंतर काय करावं लागेल? तर आपल्याला या HL पेअरमध्ये असलेला जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेस लोकेशन पॉईंट करतो. HL पेअर कोणता पॉईंट करतो? तर 9000 हा लोकेशन पॉईंट करतो. ह्या लोकेशनचा डाटा आपल्याला काय करायचा आहे? ॲक्युम्युलेटरमध्ये मूव्ह करायचा. मग त्यासाठी इन्स्ट्रक्शन काय आहे? मूव्ह डाटा काय करायचा आहे? मेमरी टू ॲक्युम्युलेटर मूव्ह करायचा आहे डाटा. आपल्याला काय करायचं आहे? मेमरी टू ॲक्युम्युलेटर मूव्ह करायचं आहे. मूव्ह डाटा फ्रॉम मेमरी 9000 ॲड्रेस लोकेशन टू ॲक्युम्युलेटर. हे झालं दुसरं ऑपरेशन. म्हणजे आपण हा जो डाटा आहे 05 हा डाटा कुठे येईल? या ॲक्युम्युलेटरमध्ये येईल. म्हणजे या ठिकाणी काय मिळालं आपल्याला? या ठिकाणी 05 मिळेल. म्हणजे आपण 5 नंबरचा डाटा आणण्यासाठी कोणतं ऑपरेशन करायचं ठरवलं.
नंतर आपला कोणता पाहिजे डाटा, तर हा 9001 वरचा डाटा आपल्याला कुठं पाहिजे, तर रजिस्टरमध्ये पाहिजे आपल्याला. म्हणजे एक डाटा आपण दिला अक्युम्युलेटरला, दुसरा डाटा रजिस्टरमध्ये ठेवायचा आपल्याला, दोन डाटा आपल्याला मायक्रोप्रोसेसरला ॲक्सेस करायचे आहेत. मग त्यातला हा दुसरा डाटा ॲक्सेस करायचा आहे तर आपल्याला मूळची इन्स्ट्रक्शन करायची असेल मेमरी टू जर का रजिस्टर, तर आपल्याला काय करावं लागेल, एच एल पी एरमधला ॲड्रेस बदलावा लागेल. एच एल पी एरमधला ॲड्रेस किती पाहिजे, ते 9001 पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एच एल पी एर काय करावं लागेल, इन्क्रीमेंट करावं लागेल. एच एल पी आर इन्क्रीमेंट केली तर या ठिकाणी काय होईल, 9001 होईल. मग आपण त्यासाठी कोणतं ऑपरेशन देणार आहोत, तर इन्क्रीमेंट एच एल पी आर, यासाठी आपण काय म्हणणार आहोत, इन्क्रीमेंट एच एल पी आर म्हणतो. तिसरं ऑपरेशन आपण केलं इन्क्रीमेंट एच एल पी आर. इन्क्रीमेंट एच एल पी आर म्हटल्यानंतर काय होईल, एक नाही इन्क्रीमेंट होईल, म्हणजे इथं 9000 आहे ते 9000 आहे, तिथं काय होईल, या ठिकाणी आपल्याला 9000 आपल्याला 9001 मिळेल. मग या मेमरी लोकेशनचा ॲड्रेस आपण एच एल पी आरमध्ये स्टोअर केला आहे. मग आपल्याला हा डाटा ॲक्सेस करता येईल इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा वापर करून. मग त्यासाठी आपण ऑपरेशन कोणतं करणार आहोत, तर मू एम बी, म्हणजे मेमरीमधला डाटा, सॉरी मू बी एम, म्हणजे मू करायचा डाटा कुठं करायचा आहे, मू बीमध्ये मू करायचा आहे. म्हणून काय म्हटलं, मू बी फ्रॉम एम, एममधला डाटा मू करायचा. मग कुठला, तर ह्या एच एल पी आरने पॉईंट केलेला मेमरी लोकेशनवरून आपण काय करणार आहोत, डाटा बी रजिस्टरमध्ये स्टोअर करणार आहोत. मग त्यासाठी आपण ऑपरेशन कोणतं घेतला, तर मूव डाटा फ्रॉम मेमरी 9001 मेमरी लोकेशनवरून टू काय केलं, रजिस्टर बीमध्ये केलं. नंतर दोन डाटा या ठिकाणी आले, म्हणजे या ठिकाणी हा जो दुसरा डाटा आहे तो कुठं येईल, तर रजिस्टरमध्ये येईल. या रजिस्टरमध्ये आल्यानंतर या रजिस्टरमध्ये हा दुसरा डाटा काय आला, 04, म्हणजे एक डाटा 05 ॲक्युम्युलेटरमध्ये गेला, बी रजिस्टरमध्ये 04 गेला. म्हणजे दोन डाटा मायक्रोप्रोसेसरने ॲक्सेस केले, ॲक्सेस केल्या म्हणजे मायक्रोप्रोसेसरपेक्षा दोन डाटा आहेत, दोन्ही डाटा त्याच्यावर जवळ उपलब्ध आहेत. दोन डाटा जर का त्याजवळ उपलब्ध असेल तर दोन्ही डाटांची त्याला वजाबाकी करता येईल. मग दोन्ही डाटांची वजाबाकी करायची असेल तर कोणतं ऑपरेशन देणार आपण, तर डाटा कुठं आहे, एक डाटा ॲक्युम्युलेटरमध्ये, दुसरा काय बीमध्ये. मग सबचे आपण इन्स्ट्रक्शन दिलं होतं, बाय डिफॉल्ट एक कन्सिडर कुठला करतो, ॲक्युम्युलेटर कन्सिडर करतो, आणि बी, मग आपण बी सांगितलं दुसरं, त्याला बी सांगावं लागतं. मग आपण कोणतं म्हटलं, सब बी, म्हणजे सबट्रॅक्ट बी म्हटलं, तर आपण चौथं ऑपरेशन पाचवं ऑपरेशन काय दिलं, तर सबट्रॅक्ट बी म्हटलं, त्याला काय म्हटलं, सबट्रॅक्ट बी म्हटलं. सबट्रॅक्ट बी म्हटलं, मू 9001 टू बी रजिस्टरमध्ये आपण घेतला, दोन डाटा आलेले आहेत ॲक्युम्युलेटरमध्ये आणि बी रजिस्टरमध्ये आहे. आता सबट्रॅक्ट बी म्हटलं, म्हणजे ॲक्युम्युलेटरमधील डाटामधून बी रजिस्टरमधला डाटा आपण काय करणार आहोत, वजा करणार आहोत. मग वजाबाकी केली, वजाबाकी केल्यानंतर म्हणजे बी रजिस्टरमधून डाटा ॲक्युम्युलेटर ए एल यूमध्ये आला, ॲक्युम्युलेटरमधला डाटा ए एल यूमध्ये आला, दोन्ही डाटे ए एल यूमध्ये आल्यानंतर त्याच्यावर वजाबाकीचं ऑपरेशन, सबट्रॅक्शनचं ऑपरेशन होईल, आणि त्याचा जो काही रिझल्ट असेल तो रिझल्ट कुठं स्टोअर केला जातो, तर ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर केला जातो. यामध्ये आपण कॅरी किंवा बॉरो कन्सिडर केलेला नाही आहे. कॅरीचा प्रोग्राम आपण सेपरेट किंवा बॉरोचा प्रोग्राम आपण सेपरेट लिहिणार आहोत, वेगळा आपण प्रोग्राम तेव्हा त्याचा आपण लेक्चर घेणार आहोत. हे झालं, म्हणजे ह्याचा रिझल्ट काय आला, तो रिझल्ट कुठं गेला, ॲक्युम्युलेटरमध्ये गेला. मग रिझल्ट याचा काय होईल, 5 मायनस 4 का म्हटलं, तर सबट्रॅक्ट ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस नेहमी लक्षात ठेवायचं, ॲक्युम्युलेटरमधल्या डाटामधून रजिस्टरमधल्या डाटाचा काय होतो, वजाबाकी होते. पहिला डाटा कुठला आहे तर ॲक्युम्युलेटरचा आहे, दुसरा डाटा कुठला आहे तो रजिस्टरमध्ये, कुठल्या रजिस्टरमध्ये असेल डाटा तो, म्हणजे ॲक्युम्युलेटरमधून दुसरा डाटा काय होतो, वजा होतो. ज्या काही रजिस्टरमधला असेल त्या रजिस्टरमधला डाटा काय होतो, वजा होतो. त्यामुळं आपण काय केलं, 5 नंबर ॲक्युम्युलेटरमध्ये, 4 नंबर बी रजिस्टरमध्ये, मग काय झालं, 5 मायनस 4 काय मिळालं, 1 मिळालं. जो काय तो 1 रिझल्ट मिळाला आहे, तो रिझल्ट कुठं स्टोअर होणार आहे, ए एल यूमधून आल्यानंतर तो कुठं स्टोअर होणार आहे, तर ॲक्युम्युलेटरमध्ये स्टोअर होणार. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला काय मिळालं, 1 मिळालं. आता रिझल्ट आपल्याला मिळाला, सबट्रॅक्शनचे इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर 1 मिळाल्यानंतर हा आपला जो रिझल्ट आहे तो आपल्याला कुठं स्टोअर करायचा आहे, तर या 9002 मेमरी लोकेशनला आपल्याला काय करायचं, स्टोअर करायचं आहे. मग आता मेमरी लोकेशन
पॉइंट कोणता करताय 9001 करताय, आपला काय करायचं आहे तर या ॲक्युमुलेटर मधून डाटा कुठं स्टोअर करायचा आहे 9002 स्टोअर करायचा आहे, इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा वापर करायचा आहे. मग त्यावेळेस एच एल पी आरमध्ये आपल्याला काय आवश्यक आहे 9002 आवश्यक आहे. मग 9002 करण्यासाठी आपण काय करणार आहोत, एच एल पी आर इन्क्रीमेंट करणार होतं एक ना. मग इन्क्रीमेंटची आपण इन्स्ट्रक्शन देणार आहोत, कोणतं लिहिलं इन्क्रीमेंट एच एल पी आर म्हटलं, ऑपरेशन कुठलं करणार आहोत इन्क्रीमेंट एच एल पी आर. इन्क्रीमेंट एच एल पी आर केल्यामुळं काय झालं तर ह्या एच एल पी आरमध्ये जो काय डाटा आहे तो काय एक न काय होणार आहे, इन्क्रीमेंट होणार आहे. मग एक आहे तर या ठिकाणी काय होणार आहे, दोन होणार आहे. म्हणजे आता एच एल पेअर कोणता ॲड्रेस मेमरी लोकेशन पॉईंट करते, 9002 हा मेमरी ॲड्रेस काय करतोय पॉईंट करतोय. मग आता आपल्याला जर का ॲक्युमुलेटरमधून डाटा जर का या ठिकाणी मूव्ह करत असेल तर इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा आपल्याला वापर करता येईल. मग त्यासाठी आपण कोणते इन्स्ट्रक्शन वापरणार आहोत तर कोणतं ऑपरेशन करणार आहोत तर ॲक्युमुलेटरमधला डाटा आपल्याला कुठं घ्यायचा आहे तर या 9002 घ्यायचा आहे. मग आपण काय म्हटलं फ्लोचार्टमध्ये तर मूव डाटा फ्रॉम ॲक्युमुलेटर टू मेमरी ॲड्रेस काय म्हटलं आहे 9002 आपण म्हटलं हे ऑपरेशन करणार. म्हणजे आपण काय केलं, दोन डाटा घेतले, एक ॲक्युमुलेटरमध्ये डाटा घेतला, एक बी रजिस्टरमध्ये डाटा घेतला, त्यांची वजाबाकी केली, रिझल्ट आपण ॲक्युमुलेटरमध्ये ठेवला आणि ॲक्युमुलेटरमधून मिळालेला रिझल्ट आपण कुठे ठेवला तर 9002 ठेवला. आपलं काम झालेलं आहे, म्हणजे आपल्याला जी काही प्रोसेस करायची होती, वजाबाकी करायची होती दोन नंबरची, ती वजाबाकी केलेलं आहे. उत्तरसुद्धा आपण या ॲड्रेस लोकेशनवर आपण काय केलेलं आहे, स्टोअर केलं आहे. या ॲड्रेस लोकेशनवर जर का आपण उत्तर स्टोअर केलं असेल तर आपलं काम संपलेलं आहे. मग आपण काय करणार आहोत, प्रोग्राम काय करणार, स्टॉप करणार आहोत. म्हणजे हा झाला आपला फ्लोचार्ट. आपण काय करायचं ठरवलं, त्याच्यानुसार फ्लोचार्टची मांडणी केली, फ्लोचार्टची आकृती काढली आणि आता आपल्याला काय लिहायचं आहे तर न्यूमॅनिक्स प्रोग्राम, म्हणजे प्रोग्रामचं न्यूमॅनिक्स आपल्याला लिहायचं आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या इन्स्ट्रक्शन आपण वापरणार आहोत हे क्रिया करण्यासाठी, या प्रत्येक ऑपरेशनसाठी कोणती इन्स्ट्रक्शन वापरणार आहे ते आपल्याला लिहायचं आहे. तर आपण सुरुवात करूया, आता एक एक ऑपरेशनचे इन्स्ट्रक्शन आपण लिहून काढू, कोणती इन्स्ट्रक्शन वापरा. आपल्या इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडची इन्स्ट्रक्शन वापरायची आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे तर लोअर 16-bit ॲड्रेस 9000 HL पेअर, 16-bit डाटा काय करायचा आपल्याला एच एल पेअरमध्ये स्टोअर करायचा. मग त्याला एच एल पेअरमध्ये लोड करण्यासाठी काय इन्स्ट्रक्शन आहे, लोड पेअर इमिजिएट. LXI म्हणजे काय, लोड पेअर इमिजिएट. कोणती तर एच पेअर, एच म्हणजे काय, एच एल पेअर. एच एल पेअर आपल्याला काय करायची, लोड करायची. त्या एच एल पेअरमध्ये काय लोड करायचं आहे तर एच एल पेअरमध्ये आपल्याला 9000 लोड करायचं. एच एल पेअरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, 9000 लोड करायचं. एच एल पेअरमध्ये आपण 9000 लोड केलं, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या मेमरी लोकेशनवरचा डाटा जो आहे तो आपल्याला कुठं ॲक्युमुलेटरमध्ये मूव्ह करायचा आहे. मग त्यासाठी कोणती इन्स्ट्रक्शन आहे तर MOV मूव्ह ॲक्युमुलेटर. म्हणजे ॲक्युमुलेटरमध्ये मूव्ह करणार आहे, कुठून करणार आहे तर मेमरीमधून करणार आहे. मेमरीमधून करणार आहे आपण, मूव्ह कुठून करणार आहे आपण, मेमरीमधून करणार आहे. पण कुठून मूव्ह करणार आहे तर ह्या 9000 जा ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवरचा डाटा आपण मेमरी ॲक्युमुलेटरमध्ये मूव्ह करणार आहे. म्हणजे ह्या एच एल पी आरनं जो पॉईंट केलेला आहे 9000 ॲड्रेस, त्या ॲड्रेसवरचा डाटा आपण कुठं मूव्ह करणार आहे, ॲक्युमुलेटरमध्ये मूव्ह करणार आहोत. हे झालं मूव्ह MAM म्हटलं आपण, म्हणजे मूव्ह ए म्हणजे ॲक्युमुलेटरमध्ये मूव्ह करायचं आहे. कुठून करायचं आहे, मेमरीमधून मूव्ह करायचं आहे. हे झालं. आता काय करायचं आपल्याला तर एच एल पी आर आपला पॉईंट काय करायचं आहे तर दुसरा डाटा आपल्याला घ्यायचा आहे. दुसरा डाटा ॲक्सेस करायसाठी आपला काय करणार आहे, 9001 मिळवायचं. मग त्यासाठी इन्क्रीमेंट केलं आपण. मग त्यासाठी काय करावं लागेल, आपला इन्क्रीमेंटची इन्स्ट्रक्शन लिहावं लागेल एच एल पी आरच्या. त्यासाठी काय आहे तर IN इन्क्रीमेंट X, म्हणजे पेअर आपल्याला इन्क्रीमेंट करायची. कोणती पेअर करायची तर एच पेअर. एच म्हणजे काय, एच एल पेअर आपल्याला इन्क्रीमेंट करायची. म्हणजे आपण एच एल पेअर इन्क्रीमेंट केली, 9000 काय झालं, 9001 झालं. मग 9001 झालं, मग आपल्याला काय करायचं आहे, तो डाटा बी रजिस्टरमध्ये घ्यायचा आहे. तो डाटा कुठे घ्यायचा आहे आपल्याला, बी रजिस्टरमध्ये घ्यायचा आहे. मूव डाटा फ्रॉम मेमरी टू बी रजिस्टर, 9001 झालेलं आहे. त्याचा आता काय करायचं आहे, बी रजिस्टरमध्ये डाटा मूव्ह करायचा आहे या मेमरी लोकेशनवरचा. मग काय आपण इंटर म्हटलं, मूव बी, म्हणजे बी रजिस्टरमध्ये आपण मूव्ह करणार आहोत. कुठून मूव्ह करणार आहोत तर मेमरीमधून मूव्ह करा. मेमरी कुठली तर ह्या 9001, आपण एक इन्क्रीमेंट केलं 9001 केले, त्यामुळे या 9001 या मेमरी लोकेशनवरचा डाटा आपण बी रजिस्टरमध्ये काय करणार आहोत, मूव्ह करणार आहोत. म्हणजे आपण दोन डाटा घेतले, दोन डाटा घेतल्यानंतर आता काय करावं लागणार आहे आपल्याला तर बेरीज नाही करायची. आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची. आपण वजाबाकीचा प्रोग्राम लिहितो आहे. मग आपल्याला कोणती इन्स्ट्रक्शन द्यावं लागेल, सबट्रॅक्ट. सबट्रॅक्ट बी म्हणजे सब बी, सबट्रॅक्ट बी ही इन्स्ट्रक्शन द्यावी लागेल. हे ऑपरेशन आपल्याला करायचं आहे, त्यासाठी ही इन्स्ट्रक्शन झाली.
त्यानंतर वजाबाकी आपण केली, रिझल्ट कशामध्ये गेला, ॲक्युमुलेटर मध्ये गेला, रिझल्ट कशामध्ये आलेला आहे, तर ॲक्युमुलेटर मध्ये आलेला आहे. मग ॲक्युमुलेटर मधली माहिती कुठे घ्यायची आपल्याला, तर या मेमरी लोकेशनला घ्यायची 9002 ला. मग त्यासाठी आपल्याला एच एल पेअर पुन्हा इन्क्रिमेंट करावं लागेल. 9001 आहे घेतलेला आहे आपण, आता 9002 करावं लागेल. मग त्यासाठी आपण काय केलं, 9002 टूचा डाटा आपल्याला घ्यायचा आहे, मग पुन्हा इन्क्रिमेंट करावं लागेल. काय इन्क्रिमेंट करावं लागेल, तर एच एल पेअर आपल्याला इन्क्रिमेंट करावं लागेल. इन्क्रिमेंट एक्स म्हणजे पेअर, कोणती एच म्हणजे एच एल पेअर इन्क्रिमेंट केली, ती इन्स्ट्रक्शन झाली. मग डाटा काय झाला, 9002 झाला. मग तो डाटा आपल्याला काय करावं लागणार आहे, 9002 झाल्यानंतर त्या मेमरी लोकेशनला आपला ॲक्युमुलेटरचा डाटा आपल्याला काय करायचा आहे, मूव करायचा आहे. म्हणजे ॲक्युमुलेटरमधील माहिती आपल्याला काय करायची, मेमरी लोकेशनमध्ये आणायची. मग त्यासाठी ऑपरेशन काय आहे, मूव. आता मूवमध्ये काय करायचं आहे, तर कुठं न्यायचं आहे, तर मेमरीमध्ये, मूव मेमरी फ्रॉम ॲक्युमुलेटर, म्हणजे ॲक्युमुलेटरमधली माहिती. मूव एम, इन्स्ट्रक्शन वाचताना व्यवस्थित वाचली तर त्याचा अर्थ समजेल. मूव एम म्हणजे कुठं मूव करायचं आहे, तर एममध्ये मूव करायचं आहे. फ्रॉम ए म्हणजे एमधून काय करायचं आहे, एममध्ये काय आपल्याला करायचं आहे, मूव करायचा आहे डाटा. म्हणजे आपण उत्तर आपलं कुठं घेतलं, 9002 आपण उत्तर घेतलं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपलं काम झालेलं आहे. काम झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्रोग्राम स्टॉप करायचा आहे. मग स्टॉपसाठी कोणती इन्स्ट्रक्शन आहे, हॉल्ट. स्टॉपसाठी इन्स्ट्रक्शन कोणते आहे, हॉल्ट. म्हणजे आपण काय केलं, प्रोग्राम थांबवला. म्हणजे यासाठी हा प्रोग्राम, वजाबाकीचा प्रोग्रामसाठी, इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडने वजाबाकी करण्यासाठी आपण या इन्स्ट्रक्शन सगळ्या वापरणार आहोत. आता हा जरा न्यूमेनिक्स ऑफ प्रोग्राम, म्हणजे प्रोग्रामचं न्यूमेनिक्स आपण लिहिलं. आता स्टेप बाय स्टेप आपण एक एक इन्स्ट्रक्शन ओळीनं लिहून काढली, कोणती ऑपरेशन एका पाठोपाठ होणार आहे त्याच्यासाठी लागणारी इन्स्ट्रक्शन आपण लिहून काढली. आता ह्या इन्स्ट्रक्शन मायक्रोप्रोसेसरला फीड होत आहेत का, तर नाही होत. तर आपल्याला काय करावं लागेल, ह्या इन्स्ट्रक्शनचं आपल्याला काय करावं लागेल, हेक्स कोडमध्ये रूपांतर करावं लागेल. हेक्स कोडमध्ये रूपांतर करण्यासाठी आपण हेक्स कोडचा आपण चार्ट तयार करूया. या एक्सपोर्टचं रूपांतर करण्यापूर्वी आपल्याला काय करावं लागेल, तर प्रत्येक ऑपरेशनचं काय माहीत करून घ्यावं लागेल आपल्याला, तर ऑपकोड माहीत करून घ्यावं लागेल. म्हणजे एल एक्स आय एच आहे, त्याचा ऑपकोड 21 आहे. मू ए फ्रॉम एम चा 7E आहे. मू बी फ्रॉम एम 46 आहे. मू एम फ्रॉम ए चा काय आहे, 77 आहे. आणि इन्क्रीमेंट पेअर एच पेअर त्याचं काय आहे, 23 आहे. सबस्ट्रॅक्ट बीचं 90 आहे. आणि हॉल्टचं काय, 76. ह्या आपल्या इन्स्ट्रक्शन्स आपण इन्स्ट्रक्शन सेटमधून आपण आपल्याला लागत आहेत त्या इन्स्ट्रक्शन आपण पहिल्यांदा लिहून घेतल्या, म्हणजे आपला प्रोग्राम लिहायला सोपं जाईल. पटकन आपल्या ते इन्स्ट्रक्शन आपल्याला टेबलमध्ये मांडता येईल. मग आता हे न्यूमेनिक्स आहे. आपला आता हेक्स कोडमध्ये प्रोग्राम लिहायचा आहे. हेक्स कोडमध्ये प्रोग्राम लिहिण्यासाठी आपल्याला कोणत्या ॲड्रेसपासून आपल्याला प्रोग्राम लिहायला स्टार्ट करायचं ते पहिल्यांदा ठरवावं लागेल. मग त्यासाठी आपण काय केलं, तर स्टार्टिंग ॲड्रेस आपण काय ठरवला, 8000 ठरवला. स्टार्टिंग ॲड्रेस किती घेतला आपण, 8000 घेतला. स्टार्टिंग ॲड्रेस 8000 घेतल्यानंतर या 8000 आपण पहिलं ऑपरेशन करणार आहोत, कोणतं आहे, तर लोड पेअर. म्हणजे LXI लोड पेअर, कोणती पेअर, तर एच पेअर. लोड पेअरची इन्स्ट्रक्शन काय आहे, 21 आहे. मग त्या स्टार्टिंग ॲड्रेसला पहिल्या ऑपरेशनचे ऑपकोड दिला आपण काय, 21. म्हणजे पहिलं ऑपरेशन पूर्ण झालं. परंतु आता तेवढं पूर्ण झालं का, तो लोड पेअर इन्क्रिमेंट ऑफ एच पेअर आपण म्हटलं आहे. मग त्यामध्ये इन्क्रिमेंट का लोड करायचं आपलं पेअर, सॉरी, आपल्याला जर का पेअर लोड करायचं असेल एच एल पेअर, तर एच एल पेअर लोड करण्यासाठी आपल्याला त्यात डाटा द्यावा लागेल. त्यामध्ये डाटाचा सो उल्लेख असतो, त्यात काय, लोड पेअर इमिजिएट आहे. लोड पेअर इमिजिएट, कोणती एच एल पेअर, तर काय आहे, 9000 एच. म्हणजे लोड पेअर इमिजिएट एच एल पेअर, एच म्हणजे एच एल पेअर, त्यामध्ये काय लोड करणार आपण, 9000 लोड करणार आहोत. हा जो 9000 आहे, त्यातला लोअर बाईट्स कोणते आहेत, 00, आणि हायर बाईट्स काय आहेत, 90. म्हणजे लोअर बाईट्स लोअर ॲड्रेसला लोकेशनला, आणि हायर बाईट्स हायर ॲड्रेस लोकेशनला आपण फीड करणार आहोत. म्हणजे ह्या ही जी इन्स्ट्रक्शन आहे, ही किती बाईटची इन्स्ट्रक्शन आहे, तर 3 बाईटची इन्स्ट्रक्शन आहे. त्यामुळे 3 ॲड्रेस लोकेशनला आपण काय केली, लोड केली. एक इन्स्ट्रक्शन देण्यासाठी आपल्याला 3 ॲड्रेस लोकेशन्स लागले, 3 बाईटचे इन्स्ट्रक्शन. कारण की एक ॲड्रेस लोकेशन फक्त 8 बाईटच घेत आहे, किंवा एक बाईट घेत आहे आणि 8 बिटचा डाटा घेतो. एक बाईट म्हणजे किती, 8 बिटचा डाटा घेतो. मग आपल्याला इथं किती बाईट्स आहेत, 3 बाईट आहेत. या ऑपकोड आहे आणि याचा ऑपरंट आहे. ऑपरंटचे लोअर बाईट्स इथे गेले, हायर बाईट्स या ठिकाणी गेले, आणि हा ऑपकोड गेला या ठिकाणी. आता यानंतर काय आहे, तर मू बी मू ए फ्रॉम एम, म्हणजे ॲक्युमुलेटरमधला डाटा आपल्याला काय, मेमरीमधला डाटा आपल्याला काय लागणार आहे, ॲक्युमुलेटरमध्ये मूव टाकणार. म्हणजे या ठिकाणी कोणते ऑपरेशन आहे, मू ए फ्रॉम एम,
मग मूव ए फ्रॉम एम साठी कोणती इंस्ट्रक्शन आहे, मूव ए फ्रॉम एम, मग एम ओ वी मूव ए फ्रॉम एम, म्हणजे आपल्याला डाटा कुठं मूव करायचा, ॲक्युमुलेटरमध्ये मूव करायचा. मग त्यासाठी आपण कोणतं वापरलं तर सेवन ई इंस्ट्रक्शन वापरली, सेवन ई इंस्ट्रक्शन वापरली. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, ही वन बाईटचीच इंस्ट्रक्शन, त्यामुळे एका बाईटमध्येच ती पूर्ण झाली. आता नंतर काय करणार आहोत, आपल्याला इन्क्रीमेंट एच एल पेअर, नंतर काय करायला लागणार आहे, इन्क्रीमेंट एच एल पेअर. इन्क्रीमेंट पेअर कोणती, एच एल पेअर, पेअर आपल्याला इन्क्रीमेंट करायला लागणार आहे. मग पेअर जर का आपल्याला इन्क्रीमेंट करायची असेल तर कोणती इन्स्ट्रक्शन आहे, तर 23 इन्स्ट्रक्शन आहे, ही झाली 23 झाली. नंतर काय आहे तर मू ए एम, ही पण वन बायटची इन्स्ट्रक्शन आहे. आता ही काय, मू ए एम, आता दोन्ही ॲक्युमिटमध्ये घ्यायचे आहेत का, तर नाही, मू काय म्हणायचं आपल्याला, बी म्हणायचं आहे, मू बी, मू काय म्हणायला पाहिजे या ठिकाणी, डाटा मूव करायचा आपल्याला, कुठं मूव करायचा आहे तर बी रजिस्टरमध्ये मूव करायचा आहे. मग बी रजिस्टरमध्ये मूव करण्यासाठी काय आहे, तर मूव बी एम हे इन्स्ट्रक्शन आहे, तर त्यासाठी 46 आहे ऑपकोड, या ठिकाणी काय आला 46 आला. म्हणजे आपण एक डाटा ॲक्युमुलेटरमध्ये घेतला, एक डाटा बी रजिस्टरमध्ये घेतला, त्यानंतर आता काय करणार आहोत, त्यांचे काय करणार आहोत, वजाबाकी करणार आहोत. त्यासाठी कोणती इन्स्ट्रक्शन आहे, सब, सब काय, तर बी, बी रजिस्टरमधला डाटा आपल्याला वजाबाकी करायचा आहे. मग सब बीचे इन्स्ट्रक्शन काय आहे, तर 90 आहे, सब बीचे इन्स्ट्रक्शन काय, 90 आहे, ते लिहिली. त्यानंतर काय घ्यायचं आपल्याला, तर आपला तो डाटा आपला सेव्ह करायचा आहे मेमरीमध्ये, त्यासाठी आपण काय करणार आहोत, इन्क्रीमेंट एच एल पेअर, आय एन एक्स एच म्हणजे एच एल पेअर, इन्क्रीमेंट एच एल पेअरची आपण इन्स्ट्रक्शन दिली, किती आहे 23 आहे, त्याची इन्स्ट्रक्शन दिली 23, म्हणजे आपण एच एल पेअर इन्क्रीमेंट केली. आता त्यानंतर आपण काय करणार आहोत, मूव जो इन्स्ट्रक्शन देणार आहोत, तो ॲक्युमेंटमधला डाटा आपल्याला काय करायचा आहे, मूव करायचा आहे, मूव एम फ्रॉम ॲक्युमुलेटर, म्हणजे मूव कुठं करायचं आहे, मेमरीमध्ये करायचं आहे, कुठून करायचं आहे, ॲक्युमेटरमधून, ॲक्युमेटरमधून करायचं आहे, मग मूव एम ए, त्याची इन्स्ट्रक्शन काय, 77, मग ती या ठिकाणी मी 77 लिहिली. आणि त्यानंतर काय केलं, मी प्रोग्राम काय केला आपला, स्टॉप केला, त्यानंतर काय आहे, स्टॉप आहे, स्टॉपसाठी काय आहे, तर हॉल्ट आहे, एच एल टी, हे काय आलं, 76, हॉल्टची इन्स्ट्रक्शन आपल्याला माहीत आहे. म्हणजे पहिले आपण काय केलं, तर इन्क्रीमेंट, सॉरी, लोड पेअर केले आपण, लोड पेअर इमिजिएट, म्हणजे तात्काळ आपण काय केलं, डाटा दिला, इनपुट डाटा दिला, किती, 9000 दिला, आणि तो 00 आणि 90, म्हणजे लोड एच एल पेअर, मू इन्क्रीमेंट, मू नंतर सबस्ट्रॅक्ट, नंतर इन्क्रीमेंट केली, पुन्हा मू डाटा केला, आणि पुन्हा प्रोग्राम काय केला, स्टॉप केला. म्हणजे हा झाला आपला वजाबाकीसाठीचा प्रोग्राम झाला, दोन अंकांची वजाबाकी करण्यासाठीचा प्रोग्राम. परंतु यामध्ये आपण काय केलं आहे, सर्व या ज्या इन्स्ट्रक्शन वापरल्या आहेत, या इन्स्ट्रक्शन कोणत्या वापरल्या आहेत, तर या इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा आहे, याच्यामध्ये ॲड्रेस कुठेही नाही आहे, याच्यामध्ये ॲड्रेस इंडिकेट केला नाही. ॲड्रेस कुठं लोड केलेला आहे आपण, तर एच एल पेअरमध्ये लोड केला, एच एल पेअरमध्ये आपण डाटा ॲड्रेसचा लोड केलेला आहे, परंतु या इन्स्ट्रक्शनमध्ये ॲड्रेसचा उल्लेख नसतो, म्हणून याला आपण काय म्हणतो, इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोड. इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा वापर करून आपण काय केलं, हा वजाबाकीचा प्रोग्राम आपण लिहिलेला आहे. हा प्रोग्राम आपण मायक्रोप्रोसेसर किट किंवा मायक्रोप्रोसेसरच्या सिम्युलेटर ॲपला आपण फीड करून हा प्रोग्राम एक्झिक्यूट करूया, आणि त्याचा रिझल्ट पाहूया, हा प्रोग्राम कार्य करतो का ते आपण तपासून पाहू. हा जो हेक्स कोडमध्ये लिहिलेला प्रोग्राम आहे, हा इनडायरेक्ट ॲड्रेस मोडने वजाबाकी करण्यासाठीचा प्रोग्राम आहे. ऑपरंट आणि ऑफ कोड यांचा जो सेट, म्हणजे हा हेक्स कोडमधला प्रोग्राम. हा प्रोग्राम आपण मायक्रोप्रोसेसर किट किंवा मायक्रोप्रोसेसरच्या सिम्युलेटर ॲपला आपण फीड करून पाहू. तर आपण त्यासाठी आपण हे ॲप, या ॲपचा आपण करणार आहोत, वापर करणार आहोत, 8085 न्यूट्रिनो हे जे ॲप आहे, या ॲपचा आपण वापर करणार आहोत.
मी या ॲपवर क्लिक करतो. या ॲपवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जसं आपण मायक्रोप्रोसेसर किटला सप्लाय दिल्यानंतर आपण रिसेट बटन दाबतो. रिसेट बटन दाबल्या आपल्याला रेडी स्क्रीन मिळालेली आहे, डिस्प्लेवर मिळालेलं आहे. मग आता आपल्याला याच्यामध्ये काय भरायचं आहे, तर प्रोग्राम भरायचा आहे. प्रोग्राम भरण्यासाठी आपण काय करतो, रिसेट बटन दाबल्यानंतर आपण सेट एक्सचं बटन दाबतो. मग हे सेट एक्सचं बटन दाबतो. सेट एक्सचं बटन दाबल्यावर हे चार डिजिट्स मला मिळाले. ह्या चार डिजिट्स आपण कशासाठी वापरणार आहोत, ॲड्रेस फिल करण्यासाठी वापरणार आहोत. तर यामध्ये आपण आपला स्टार्टिंग ॲड्रेस काय आहे, तर याचा 8000 आहे. मग 8000 मी याला फेड करतो. 8000 याला मी फेड केला. मग पुढच्या डिजिट्स डाटा भरण्यासाठीचे डिजिट्स, ऑपकोड भरण्यासाठी किंवा डाटा भरण्यासाठी डिजिट्स आपल्याला मिळवायचे असतात, कोणतं बटन दाबतो, तर इन्क्रीमेंटचं बटन दाबतो. इन्क्रीमेंटचं बटन दाबलं, आपल्या दोन डिजिट्स मिळाल्या. या दोन डिजिट्स मिळाल्यानंतर आपण आता काय बनवतो, याच्यामध्ये पहिल्या ऑपरेशनची ऑपकोड इन्स्ट्रक्शन आपण भरणार आहोत. आपण पहिलं ऑपरेशन कोणतं आहे, तर 8000ला 21 हा ऑपकोड आहे. 21 आहे, नंतर 00 आहे आणि 90 आहे. हे आपण तीन ॲड्रेसवर आपण फीड करूया. 21 00 आणि 90. पहिलं काय आहे, 21 आहे, नंतर इन्क्रीमेंट केला, नंतर 00 आहे, नंतर इन्क्रीमेंट केला, नंतर 90 आहे. म्हणजे 8002 आपण डाटा भरला. त्याच्यानंतर काय आहे, तर या ठिकाणी 8003ला 7 23 46 आणि 90 आपण भरणार आहोत. तर आपण पाहूया 8002ला भरलेलं आहे, आपण 8003ला करायचं आहे. आपल्याला 8003ला 7 भरायचं आहे. मग मी इन्क्रीमेंट करतो. इन्क्रीमेंट केलं आपल्याला काय मिळेल, 8003 मिळालं. त्याच्यामध्ये आपण काय भरणार आहोत, 7 भरणार आहोत. 7 भरलं, नंतर पुन्हा इन्क्रीमेंट केलं, त्याच्यानंतर आपण कोणतं भरणार आहोत, 23 भरणार आहोत. त्याच्यानंतर इन्क्रीमेंट केलं, त्यानंतर आपण 46 भरणार आहोत. पुन्हा इन्क्रीमेंट केलं. इन्क्रीमेंट केल्यानंतर आता आपण यामध्ये 90 भरणार आहोत. तर यानंतर कोणती इन्स्ट्रक्शन पाहू, आपण 8000 आपण भरलेलं बरोबर आहे का ते पाहून, 8006ला काय भरलं, 90 भरलं. आता त्यानंतर काय आहे, 8006ला 90 भरलं. त्यानंतर आता काय आहे, तर 2377 आणि 76, म्हणजे 8007ला काय आहे, 23 आहे. मग 8007ला 23 भरणार आहोत आपण. मग इन्क्रीमेंट केलं, 8007 मिळालं. 8007ला आपण काय भरणार आहोत, फीड करणार आहोत, 23 आपण फीड केलं. पुन्हा इन्क्रीमेंट केलं. इन्क्रीमेंट केल्यावर आपल्याला काय भरायचं आहे, 77 भरायचं आहे. 77 भरलं, पुन्हा इन्क्रीमेंट केलं आणि 76 भरलं. म्हणजे आपला प्रोग्राम सगळा भरून झालेला आहे. आता तो पुसून जाऊ नये म्हणून आपण काय करणार आहोत, इन्क्रीमेंट करणार आहोत. इन्क्रीमेंट केल्यानंतर मी काय केलं, रिसेट केलं. आता भरलेला प्रोग्राम मला परत चेक करायचा आहे, आपण भरलेला बरोबरच आहे खात्री करून घ्यायची आहे. त्यामुळे मी पुन्हा काय केलं, रिसेट केल्यानंतर परत सेटचं बटन दाबलं. सेटचं बटन दाबल्यावर मी काय करतो, ॲड्रेस दाबतो. स्टार्टिंग ॲड्रेस काय आहे, तर 8000 आहे. स्टार्टिंग ॲड्रेस 8000 मी फीड केला. फीड केल्यानंतर त्याचा डाटा पाहण्यासाठी मी इन्क्रीमेंटचं बटन दाबलं. मला डाटा दिसतो आहे 21. त्यानंतर पुन्हा इन्क्रीमेंट केलं, डाटा आहे 00. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, डाटा आहे 90. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, 7 आहे. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, 23 आहे. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, 46 आहे. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, 90 आहे. पुन्हा इन्क्रीमेंट केलं, 23 आहे. इन्क्रीमेंट केलं, 77. इन्क्रीमेंट केलं, 76. आपला प्रोग्राम 8009ला आपला काय प्रोग्राम पूर्ण झाला आहे. हा बरोबर भरलेला आहे आपण, हा भरलेला प्रोग्राम बरोबर आहे. आता पुन्हा पुसून जाऊ नये, इरेज होऊ नये म्हणून आपण काय केलं, इन्क्रीमेंट केलं, म्हणजे तो काय झाला, सेव्ह झाला. आता मी काय केलं, रिसेट केलं. आपण प्रोग्राम भरलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय भरावं लागेल, डाटा भरावा लागणार आहे. तर आपल्याला यात कोणता डाटा भरायचा आहे, तर आपण डाटा पाहू. आपण ऑब्झर्वेशन टेबल तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये डाटा 1 या ठिकाणी आपण म्हटलेलं आहे. तर हा आहे डाटा 1 9000, डाटा 2 9001 आणि रिझल्ट आपल्याला 9002 मिळणार आहे. मग डाटा 1 कोणता आहे, तर 9000 ॲक्युमिलेटरमध्ये 9001 बी रजिस्टरमध्ये, म्हणजे ॲक्युमिलेटरमधून बी रजिस्टरमधलं माहिती वजा होणार, आपल्याला रिझल्ट 9002 आपल्याला मिळणार आहे. म्हणजे आपण 9000 5 आणि 9001 4 भरणार आहोत. पाहूया आता हा डाटा आपण फीड करूया. डाटा फीड कसं करायचं, तर आपली प्रोसेस माहीत आहे. आपण काय करणार आहोत,
रिसेट केलं रेडी दिसते आपलं स्क्रीन डिस्प्लेवर. पुन्हा काय म्हटलं सेट बटन दाबलं, सेट बटन दाबलं आपला ॲड्रेस मिळाले. हे ॲड्रेस फीड करण्यासाठी मिळालं तर आपण काय करतो, त्या ठिकाणी आता 9000 आपण डाटा फीड करणार आहोत. डाटा 9000 आपण काय ठेवणार आहोत, 5 ठेवणार. डाटा भरण्यासाठी आपण काय दाबलं, इन्क्रीमेंटचं बटन दाबलं, या ठिकाणी 0.5 भरलं. 0.5 भरल्यानंतर पुन्हा इन्क्रीमेंट केलं, इन्क्रीमेंट केलं आपण या ठिकाणी काय 9001 आपण 0.4 भरलं आणि पुन्हा इन्क्रीमेंट केलं 9002 आपला रिझल्ट पाहायचा आहे तो तिथं 0 आहे आत्ता सध्या, पुन्हा इन्क्रीमेंट केलं म्हणजे डाटा पुसून जाऊ नये म्हणून इन्क्रीमेंट केलं. मला पुन्हा जर का डाटा चेक करायचा असेल, मी डिक्रीमेंट केलं, डिक्रीमेंट करून मी 9000 मिळालं. 9000 5 बरोबर आहे, पुन्हा इन्क्रीमेंट केलं 9001 4 बरोबर आहे, पुन्हा इन्क्रीमेंट केलं 9002 काय काही असेल तिथं आपला रिझल्ट मिळणार आहे आपल्या त्या ठिकाणी. पुन्हा इन्क्रीमेंट केलं म्हणजे डाटा पुसून जाऊ नये म्हणून इन्क्रीमेंट केलं आणि रिसेट केलं. म्हणजे आपण प्रोग्राम फीड केला, डाटा फीड केला, आता आपल्याला प्रोग्राम एक्झिक्यूट करायचा आहे, प्रोग्राम रन करायचा आहे. एक्झिक्यूट केल्यानंतर आपल्याला 10 अंकांची वजाबाकी करून आपल्याला 9002 मिळते का नाही ते आपल्याला पाहायचं आहे. तर आपल्याला प्रोग्राम काय करावा लागेल, एक्झिक्यूट करावा लागेल. एक्झिक्यूट करण्यासाठी आपला स्टार्टिंग ॲड्रेस माहीत असणं आवश्यक आहे. स्टार्टिंग ॲड्रेस काय आहे, तर या प्रोग्रामचा स्टार्टिंग ॲड्रेस आहे 8000, म्हणजे 8000 हा स्टार्टिंग ॲड्रेस आहे. हा 8000 स्टार्टिंग ॲड्रेस आहे. हा 8000 स्टार्टिंग ॲड्रेस आपल्याला काय करावं लागणार, त्या ज्यावेळेस आपण एक्झिक्यूट करणार त्यावेळेस आपला स्टार्टिंग ॲड्रेस सांगावा लागणार आहे. तर आपण प्रोग्राम एक्झिक्यूट करूया, रिसेट बटन दाबलं. रिसेट बटन दाबल्यानंतर आपण काय म्हणणार आहे, गो म्हणणार आहे. गो हे बटन दाबणार आहे. गो हे बटन दाबल्यानंतर आपल्याला काय मिळणार, ते ॲड्रेस मिळालेले आहेत. ॲड्रेस फीड करण्यासाठी तो स्टार्टिंग ॲड्रेस आपल्याला त्या ठिकाणी फीड करावा लागणार आहे. स्टार्टिंग ॲड्रेस किती आहे, तर 8000 काय आहे, स्टार्टिंग ॲड्रेस आहे. स्टार्टिंग ॲड्रेस किती झाला, 8000. आता स्टार्टिंग ॲड्रेस भरल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे, एक्झिक्यूटचं बटन दाबावं लागणार आहे. मग मी एक्झिक्यूटचं बटन दाबतो. एक्झिक्यूट बटन दाबल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर काय मिळालं, तर सक्सेस ऑफ मिळालेलं आहे. म्हणजे आपण हा केलेला प्रोग्राम, एक्झिक्यूट केलेला प्रोग्राम बरोबर यशस्वीरित्या तो त्यानं काम पूर्ण केलेलं, त्यामुळे आपल्याला सक्सेस डिस्प्लेवर स्क्रीनवर मिळालेलं आहे. आता रिसेट करतो, मला काय बघायचं आहे, तर डाटा बघायचा आहे. आपला जो डाटा आपण फीड केलेला आहे तो डाटा आपल्याला चेक करायचा आहे आणि रिझल्ट आपल्याला मिळाला आहे का तो बघायचा आहे. मग मी काय केलं, रिसेट केलं, डाटा पाहण्यासाठी काय केलं, सेट. आपण डाटा कुठे ठेवला आहे, 9000 ठेवला आहे. डाटा पाहण्यासाठी मी इन्क्रीमेंट बटन दाबलं, 0.5 बरोबर आहे. 0.5 आपण ठेवलेलं होतं, 0.4 पण ठेवलेलं होतं. 5 वजा 4 आपल्याला कशामध्ये मिळणार आहे, 9002 मिळणार आहे. मग मी इन्क्रीमेंट केलं, 9002 आपल्याला काय मिळालं, त्या दोन्हीची वजाबाकी करून 0.1 हे उत्तर मिळालेलं आहे. 5 - 4 - 1 उत्तर मिळालेलं आहे. हे आपलं रिझल्ट मिळालं. आता हेच रिझल्ट कशामध्ये असणार आहे, ॲक्युमेटरमध्ये असणार आहे. मी रजिस्टरमध्ये क्लिक करतो, रजिस्टरवर जातो. रजिस्टर क्लिक केल्यानंतर मला ॲक्युमेटरमध्ये 0.1 दिसतं आहे, बी रजिस्टरमधलं डाटा 0.4 दिसतं आहे आणि HL पेअरमध्ये 9002 दिसतं आहे. 9002 90H पेअरमध्ये आणि एलमध्ये 0.2 दिसतं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काय पाहिलं, तर रजिस्टरमधली सुद्धा आपण माहिती पाहिली. म्हणजे आपल्या प्रोग्रामप्रमाणे 2 अंकांची वजाबाकी करून आपल्याला उत्तर मिळालं. म्हणजे निरीक्षण तक्त्यामध्ये आपण पाहिलं, 5 - 4 आपल्याला काय मिळालं पाहिजे, 1 मिळालं पाहिजे, तर 1 मिळालेलं आहे आपलं. आणि ॲक्युमेटरमध्ये 0.1 ॲक्युमेटरमध्येच रिझल्ट असणार आहे आणि बी रजिस्टरमध्ये 0.4 मिळालं आपलं. म्हणजे आपल्याला प्रोग्राम यशस्वीरित्या आपण रन केलेला आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा व्हेरीफाय आपण केलेला आहे. आता हे झालं एक नंबर जसे आपण वजाबाकी, दुसऱ्या नंबरची वजाबाकी करून पाहू आपण. तर दुसरे नंबर कोणते आहेत, तर 7 आणि 5 घेऊन पाहू. 7 आणि 5 घेऊन आपण पाहू वजाबाकी करून आपल्याला उत्तर मिळते का ते. तर आपण पाहूया, आता आपण प्रोग्राम तर फीड केलेला आहे, आता प्रोग्राम पुन्हा भरायची आवश्यकता नाही आहे. आपल्याला काय बदलावं लागणार, तर डाटा बदलावं लागणार आहे. मी काय केलं, रिसेट बटन दाबलं, डाटा आपल्याला बदलायचा आहे, त्यामुळे सेट एक्स बटन दाबलं. सेट एक्स बदलल्यानंतर डाटा कुठं आहे, 9000. 9000 आपल्याला काय भरायचं आहे, तर 7 भरायचं आहे. 9000 07 भरायचं आहे, सॉरी आपल्याला डाटा भरायचा आहे, ॲड्रेस चेंज झाला. या ठिकाणी 9000 आहे. 9000 फीड केल्यानंतर काय दाबावं लागेल, इन्क्रीमेंट दाबलं, डाटा मिळालं, इथं काय भरणार आहे आपण, 07 भरलं. आणि दुसरा कोणता आहे डाटा, 5 आहे डाटा. 9000 7 आणि 9001 इन्क्रीमेंट दाबलं, 9001 मिळालं, त्या ठिकाणी आपण काय भरणार आहे, 5 भरणार आहे. म्हणजे डाटा कोणता आहे, 7 आणि 5.
सेवन आणि फाईव्ह भरला म्हणजे डिक्रिमेंट करून पाहिलं, 9000 सेवन इन्क्रिमेंट करून पाच, 9001 फाईव्ह आहे, इन्क्रिमेंट केलं, यामध्ये एक जरी असलं किंवा शून्य जरी असलं तरी आपला जो काय रिझल्ट मिळणार आहे तो याच्यामध्येच सेव्ह होणार आहे 9002 आणि इन्क्रिमेंट केलं म्हणजे आपण सेवन आणि फाईव्ह भरलं, सेवन आणि फाईव्ह भरलेलं आहे, आपला रिझल्ट काय मिळाला पाहिजे, दोन मिळाला पाहिजे, सेवन आणि फाईव्ह आणि रिझल्ट आपल्याला दोन मिळाला पाहिजे, सेवन मायनस फाईव्ह टू। आता आपण मी इन्क्रिमेंट केलं, आपल्याला काय करायचं आहे आता, पुन्हा प्रोग्राम भरायची आवश्यकता नाही, आपण काय करणार आहोत, प्रोग्राम ऑलरेडी भरलेला आहे, डाटा भरलेला आहे, दुसरा डाटा आपण चेंज केला आहे, डाटा पहिला डाटा होता तो पुसून टाकला, दुसरा डाटा भरलेला आहे, आता आपल्याला त्या डाटाचं उत्तर आपल्याला पाहिजे, त्या डाटाचं उत्तर पाहिजे असेल तर आपण काय केलं, रिसेट दाबलं, पुन्हा त्याला काय म्हटलं आपण, गो म्हटलं, गो म्हटल्यावर स्टार्टिंग ॲड्रेस आपल्याला माहिती आहे 8000, 8000 स्टार्टिंग ॲड्रेस दाबला, नंतर काय म्हटलं त्याला एक्झिक्यूट म्हटलं, म्हणजे हे एक्झिक्यूटचं बटन दाबलं, एक्झिक्यूटचं बटन दाबलं, प्रोग्राम काय सक्सेस झाल्याचं स्क्रीनवर दर्शवलं त्यानं, आणि हे जे आपल्याला आता काय पाहिजे, उत्तर पाहिजे, उत्तर पाहिजे असेल तर काय केलं मी, रिसेट केलं, रिसेट केल्यानंतर आपला उत्तर कशामध्ये 9000, मग ॲड्रेस फीड करायचा आपला, त्यासाठी आपण काय दाबलं, सेट बटन दाबलं, नंतर त्यासाठी आपण ॲड्रेस दाबला 9000 हा दाबल्यानंतर डाटा पाहण्यासाठी आपण इन्क्रिमेंट केलं, म्हणजे पहिला डाटा काय सेवन आहे, दुसरा डाटा फाईव्ह आहे, रिझल्ट आपल्याला 9002 मिळणार, म्हणजे 9002 सेवन मायनस फाईव्ह टू मिळते का, मिळालं या ठिकाणी, म्हणजे या दोन अंकांची वजाबाकी करून आपल्याला यामध्ये मिळाली, म्हणजे आपण डाटा चेंज केला तरी आपल्याला प्रोग्राम रन करून पुन्हा आपल्याला त्याची वजाबाकी करता येते। आता रेजिस्टरमध्ये काय आहे, तर रेजिस्टरमध्ये रिझल्ट आलेला आहे बरोबर 02 आहे, आणि दुसरा जो अंक आहे तो बी रेजिस्टरमधला 05 आहे, आणि एच एल पेअरमध्ये 9002 हा ॲड्रेस आहे शेवटचा, आपण रिझल्टचा ॲड्रेस आपण यात इन्क्रिमेंट करून ठेवलेला होता तो। हे झाला डाटा व्हेरीफाय केला, म्हणजे आपण दुसरा डाटा फीड करून त्याची सुद्धा वजाबाकी केली आणि त्याचा रिझल्ट मिळतो का ते आपण पाहिलं, तर याच्यामध्ये सुद्धा 7 - 5 त्याचा रिझल्ट काय मिळाला आहे, 2H हा रिझल्ट आपल्याला आपण चेक केला, आणि 02 हा ॲक्युमेटरमध्ये पाहिला आपण, आणि 05 हा रजिस्टर बीमध्ये आपण पाहिला, म्हणजे आपण दुसऱ्या डाटाचासुद्धा आपण रिझल्ट व्हेरीफाय करून पाहिला, म्हणजे या प्रोग्रामच्या सहाय्याने आपल्याला वजाबाकी करता येते। आत्ता आपण इनडायरेक्ट ॲड्रेसिंग मोडचा वापर करून वजाबाकीचा प्रोग्राम मायक्रोप्रोसेसर किट किंवा मायक्रोप्रोसेसर सिम्युलेटर ॲपला फीड करून आपण पाहिला, आणि त्याचा रिझल्ट पाहिला, डाटा फीड केला आणि रिझल्ट व्हेरीफाय करून पाहिला, म्हणजे वजाबाकीचं काम त्यांनी व्यवस्थित केलेलं आहे, दोन अंकांची वजाबाकी केली, फक्त यामध्ये आपण बॉरोचं कन्सिडर केलं नाही, यामध्ये बॉरो आलेलं नाही, आपण बॉरो येणार नाही या पद्धतीचा आपण डाटा घेतलेला होता। धन्यवाद।